नमस्कार शेतकरी बांधवांनो, भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, पावसाअभावी शेतकऱ्यांनी कापूस पिकावरील फवारण्या सध्या थांबवल्या होत्या, पण आता पावसाला चांगली सुरुवात झाली आहे. तर सध्या कपाशी पिकावर आपण कुठली फवारणी घेतली पाहिजे, या फवारणीचे आपल्याला काय फायदे होणार आहेत, तसेच कपाशी पिकावर आता सध्या कुठल्या किडीचा अटॅक आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, 14 सप्टेंबरला पोळ्याची अमावस्या आहे, तर त्या अगोदर आपण कुठली फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला बोंडअळीपासून नियंत्रण करता येईल. तसेच आपल्याला कोणते बुरशीनाशक वापरायचे आहे, त्याबरोबर आपल्याला विद्राव्य खत वापरायचे आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ बघणाऱ्यापैकी 80% लोकांनी आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही, त्यामुळे कृपया आपलं चॅनल हे सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, सध्या आपली कपाशी 60 ते 70 दिवसात झाली आहे. सध्या कपाशी पीक पाते फुले तसेच सध्या बोंड लागायला तर सुरुवात झाली आहे. शेतकरी बांधवांनो, या फवारणीमध्ये आपल्याला थ्रिप्स, पांढरी माशी, वाळी, तुडतुडी या नियंत्रणासाठी कीटकनाशक वापरायचे आहे. त्यासोबत एक बुरशीनाशक व विद्राव्य खत याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर यामध्ये आपण थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी कुठकुठली औषधं वापरू शकतो याचा आपण बघू. तर शेतकरी बांधवांनो, थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपण फिप्रोनिल घटक असलेले रिजल्ट याचा वापर 25 मिली प्रतिपंप याप्रमाणे करू शकतो. तसेच लांबडा सायक्लोथ्रिन असलेले कराटे याचाही आपण वापर करू शकतो, किंवा मेटाडो याचाही आपण वापर करू शकतो, किंवा जैविक मध्ये आपण बायो-303 याचाही आपण थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी वापर करू शकतो. या सर्व कीटकनाशकाचा प्रमाण आपल्याला 25 मिली प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात वाढत असतो. त्यामुळे आपल्याला या फवारणीमध्ये पांढऱ्या माशी नेण्यासाठी औषध वापरायचे. त्यामध्ये असेटेमाप्राइड 20% असलेल्या कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक आपण वापरू शकता, जसे की IL कंपनी शार्क, टाटा लेज कंपनीचे माणिक, किंवा कृषी रसायन कंपनीची अक्का, यापैकी कुठल्याही काही कीटकनाशकाचा आपण वापर करू शकता. याचे प्रमाण 10 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे आहे. या व्यतिरिक्त आपण अजून असेटेमाप्राइड प्लस डायफेन्थेरॉन याचे कॉम्बिनेशन असलेले टॅक्टरबाइट कंपनीचे हर्कुलस याचाही वापर करू शकता. याचे प्रमाण 15 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे आहे. या व्यतिरिक्त आपण डेंटोफेरॉन, डायफेन्थेरॉन व पायरिफेक्झिवन याचं कॉम्बिनेशन असलेलं सुटाथिओन याचाही वापर करू शकता. याचे प्रमाण 25 मिली प्रतिपंप याप्रमाणे आपण घेऊ शकतो. यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर आपण पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी करू शकतो. शेतकरी बांधवांनो, आता आपलं पीक पात्यात फुलत असल्यामुळे आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक घ्यायचे आहे. तसेच आता येणारी अमावस्या ही पोळ्याची अमावस्या असल्यामुळे आपल्याला एक गॅस पॉइझन यामध्ये वापरायचे आहे. त्यामध्ये कुठल्याही कंपनीचे प्रोफेनफॉस प्लस सायपरमेथ्रिन किंवा जिथ्रॉन प्लस सायपरमेथ्रिन घटक असलेले कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक आपण वापरू शकता. यामध्ये प्रोफेनफॉस प्लस सायपरमेथ्रिन असलेले GSP कंपनीचे सरपंच, नागार्जुना कंपनीचे प्रोफेक्स सुपर, किंवा सिजंटा कंपनीचे पॉलिट्रिन यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा 40 मिली प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकतो. त्या कीटकनाशकामुळे आपल्याला अळीचे नियंत्रण भेटेल. तसेच प्रोफेनफॉस हा असल्यामुळे, या कीटकनाशकामध्ये प्रोफेनफॉस असल्यामुळे आपल्याला अंड्यापासूनही संरक्षण मिळेल. शेतकरी बांधव, यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचे. यामध्ये हेक्झाकोनाझोल असलेले टाटा कंपनीचे कॉन्टा प्लस याचाही वापर करू शकतो, किंवा हेक्झाकोनाझोल प्लस 22 चे कॉम्बिनेशन असलेले IL कंपनी सोपिया याही बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. दोन्ही बुरशीनाशकाचा प्रमाण 25 ते 30 मिली प्रतिपंप याप्रमाणे आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला पात्याची संख्या वाढण्यासाठी तसेच पात्याची साईज वाढण्यासाठी आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. ज्यामध्ये आपण 13-40-13, 052-34 यासारख्या विद्राव्य खताचा आपण वापर करू शकतो. यामध्ये आपण जर खत 13-40-13 हे खत लिक्विड मध्ये घेत असाल तर याचे प्रमाण 50 मिली प्रतिपंप याप्रमाणे आहे, व आपण ते पावडर फॉर्म मध्ये घेत असाल तर 50 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला फवारणीमध्ये थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी एक औषध घ्यायचे, तसेच अळीच्या नियंत्रणासाठी एक औषध घ्यायचे, त्यानंतर पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी एक औषध घ्यायचे, व त्यानंतर बुरशीनाशक व विद्राव्य खत याचा वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आपली ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.